मी प्रभावती कोळेकर, शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद सातारा. कला, शिक्षण आणि संस्कृती या त्रिसूत्रीवर काम करणारी निशंक ही एक NGO आहे आणि या NGO मार्फत राष्ट्रीय पातळीवर कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. आता हे सातारा जिल्ह्यामध्ये चौथं राष्ट्रीय आयोजन आहे. यापूर्वी दिल्ली, जम्मू काश्मीर आणि बिहार या 3 ठिकाणी ह्या कार्यक्रमाचं आयोजन झालेलं आहे. याची कन्सेप्ट म्हणजे आपली जी कला आहे, आपली भारताची जी संस्कृती आहे आणि पर्यावरण आहे, ह्या त्रिसूत्रींना कुठेतरी एकत्रित घेऊन आणि पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी सर्व पालकांमध्ये, नागरिकांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये, शिक्षकांमध्ये एक प्रकारची जाणीव जागृती करण्याचं काम ही संस्था करत असते. आणि तसंच सातारा जिल्ह्याला आपल्याला आता आयोजन करण्याची संधी मिळालेली आहे आणि या कार्यक्रमासाठी जिल्हा स्तरावरचं नियोजन पूर्ण झालेलं आहे. यामध्ये सकाळी प्रभात फेरीचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये आमच्या शाळांमधील विद्यार्थी सहभागी होणार आहेत, शिक्षक सहभागी होणार आहेत आणि विविध 8 राज्यातून येणारे हे पर्यावरणप्रेमी ह्या चळवळीमध्ये काम करणारे जे काय आहेत ते सर्व येणार आहेत आणि त्यांची सर्व पूर्णपणे व्यवस्था आमच्याकडून करण्यात आलेली आहे. तसेच इथं जे प्रशासकीय अधिकारी आहेत, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय असतील, कलेक्टर महोदय असतील आणि आमचे शिक्षण विभागाचे सर्व अधिकारी असतील, या प्रभात फेरीमध्ये आम्ही सहभागी होणार आहोत. त्याशिवाय एक विशेष पाहुणे म्हणून आम्ही सयाजीराव शिंदे साहेबांना पण आयोजित केलेलं आहे आणि तेही या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. या प्रभात फेरीच्या माध्यमातून रथोत्सव होणार आहे आणि रथांच्या माध्यमातून आपल्या भारतीय संस्कृतीचं, महाराष्ट्रीयन संस्कृतीचंही दर्शन होणार आहे. त्याशिवाय वेगवेगळ्या चौकांच्या ठिकाणी झांज पथक, लेझिम पथक यांचंही नियोजन केलेलं आहे. सदरची ही प्रभात फेरी सयाजी हायस्कूलमधून निघेल आणि टेक्निकल इन्स्टिट्यूटपर्यंत ती असेल आणि ह्यामध्ये सर्व नामांकित आणि सर्वजण सहभागी होतील. आणि हे पहिलं सेशन संपल्यानंतर दुसरं सेशन हे परिसंवाद, मार्गदर्शन, त्यानंतर लोकधारा, परराज्यातून येणारे जे काही तज्ज्ञ आहेत, ह्या चळवळीमध्ये काम करणारे कार्यकर्ते आहेत, त्यांच्यासाठी आपल्या महाराष्ट्राची जी काही परंपरा आहे, संस्कृती आहे, लोकधारा आहे, त्याचं दर्शन व्हावं म्हणून त्या कार्यक्रमाचंही आयोजन केलेलं आहे. आणि ह्याच्यामधून जास्तीत जास्त विद्यार्थी जीवनामध्ये विद्यार्थ्यांना पर्यावरणाचं रक्षण करण्याची, पृथ्वीचं रक्षण करण्याची एक अंगवळणी पडावी, ते मूल्य त्यांच्या अंगी रुजावं आणि ते शिक्षकांनी रुजवावं म्हणून विद्यार्थी, शिक्षक प्लस ती सवय आपल्या नागरिकांना पण लागावी म्हणून ह्या उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण सातारकरांसाठी आम्ही एक संदेश देत आहोत आणि संपूर्ण सातारकरांनी त्या पद्धतीने पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी सज्ज व्हावं आणि त्याप्रमाणे त्यांनी आपलं काम करावं अशी. या उपक्रमामध्ये ॲक्च्युअल सकाळी प्रभात फेरीसाठी 20 शाळा आहेत, परंतु जिल्ह्यातील सर्व शाळांचे शिक्षक इथे उपस्थित राहणार आहेत. जिल्हा परिषदच्या किती शाळांचा समावेश? जिल्हा परिषदच्या किती शाळांचा समावेश? माध्यमिकच्या शाळा आहेत. येस, माध्यमिकच्या 524 शाळा आहेत. कार्यक्रम कधी होणार आहे? दुसरं सत्र कुठे ठिकाण काय असेल? कार्यक्रम 12 नोव्हेंबरला होणार आहे आणि त्याचं ठिकाण यशोदा टेक्निकल इन्स्टिट्यूट आहे. नमस्कार, मी उमेश देशमुख, सातारा जिल्हा कलाध्यापक संघाचा अध्यक्ष आणि निशंक फाउंडेशनचा महाराष्ट्र राज्याचा सचिव या नात्यानं सातारकरांना आवाहन करू इच्छितो की 12 तारखेला निशंकचं राष्ट्रीय फेस्टिवल होणार आहे सातारा या ठिकाणी. त्यासाठी 12 तारखेला सकाळी साधारणतः 7 वाजता प्रभात फेरीला सुरुवात होईल. त्याच्यामध्ये शहरातील साधारणतः 1,500 विद्यार्थी आणि शिक्षकांचा त्यामध्ये सहभाग असणार आहे. त्याशिवाय
काही शाळांचे चित्ररथ, काही शाळांच्या वेशभूषा विविध प्रकारच्या, त्याचबरोबर लेझिम पथक, झांज पथक यांचाही त्याच्यामध्ये सहभाग असणार आहे. सयाजीराव विद्यालयापासून फेरीला सुरुवात होईल. राजवाड्याला वळसा मारून पुन्हा पोळी नाकामार्गे सयाजीरावमध्ये त्याचं विसर्जन त्या फेरीचं होईल. तिथं आल्यानंतर विद्यार्थ्यांना खाऊ वाटप केलं जाईल. दुपारच्या सेशनमध्ये यशोदा इन्स्टिट्यूट वाडेफाटा येथे निशंक फेस्टिवलची दुसरं सत्र सुरू होईल. त्याच्यामध्ये पर्यावरण विषयावर माहिती काही तज्ज्ञ लोक दिल्ली किंवा विविध राज्यातून जे येणार आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची व्याख्यानं होतील. त्या सभेसाठी, त्या फेस्टिवलसाठी जिल्हाभरातून साधारणतः 500 शिक्षकांना आमंत्रित केलेलं आहे. सोबत काही विद्यार्थी 100-200 विद्यार्थी त्याच्यामध्ये सहभागी होतील. पर्यावरणाची जागरूकता, पर्यावरणाचा होणारा ऱ्हास हा थांबवण्यासाठी, फर्स्ट यूज प्लॅस्टिक बॅन करण्यासाठी याच्यामधून एक संदेश देण्याचा प्रयत्न आमचा निशंकमार्फत करणार आहोत. सोबतच ग्रीन स्कूल ही कन्सेप्ट घेऊन आम्ही त्याची सुरुवात सातारामधून करत आहोत. त्याचा आम्हाला सातारकरांना सुद्धा खूप असा अभिमान आहे. आणि हे फेस्टिवल यशस्वी करण्यासाठी सातारा जिल्हा परिषद याचं पूर्ण सहकार्य, त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे CEO असतील, खिलारी साहेब असतील, सोबत आमच्या माध्यमिक विभागाच्या कोळेकर मॅडम आहेत, शिक्षणाधिकारी, उपशिक्षणाधिकारी खंदारे साहेब आहेत. या कार्यक्रमासाठी विविध राज्यातून लोक येणार आहेत. सोबत आपले जे कलाकार आहेत, सयाजी शिंदे देवराईचे अध्यक्ष, तेही या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत. आपण सातारकरांनी सुद्धा या रॅलीला आणि फेस्टिवलसाठी प्रतिसाद द्यावा ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी एवढंच म्हणेन, सातारकरांसाठी एक संदेश देऊ इच्छितो की फर्स्ट यूज प्लॅस्टिकला बॅन करा आणि पर्यावरण वाचवा. जय महाराष्ट्र. आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जात असतो. यापूर्वीसुद्धा 3 राज्यामध्ये हे फेस्टिवल झालेलं आहे. जम्मू काश्मीर, बिहार आणि दिल्ली. तर त्या ठिकाणचं सर्व प्लॅनिंग पाहून आम्ही इथलंही त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमची सर्व निशंक महाराष्ट्राची टीम याचं प्लॅनिंग करत आहोत. हे प्लॅनिंग करत असताना आम्हाला माननीय दशरथ सगरे सरांनी त्यांचा टेक्निकल जो कॅम्पस आहे तो पूर्णपणे आम्हाला मोफत त्यांनी दिलेला आहे. तिथं सर्वांची राहण्याची सोय केलेली आहे आणि पूर्ण कार्यक्रमाचं नियोजन त्या कॅम्पसमध्ये होणार आहे. तो कॅम्पस आम्ही निवडताना एक विचार केलेला होता की तिथं भरपूर झाडे आहे, स्वच्छ परिसर आहे. इतर राज्यातून येणाऱ्या लोकांना तिथं कार्यक्रमासाठी खूप चांगलं वातावरण मिळेल या दृष्टीनं तो परिसर आम्ही निवडलेला आहे. आम्ही ही जी छोटासा प्रयोग करत आहे तो हरित विद्यालय ही जी संकल्पना आहे ही प्रत्येक शाळामध्ये राबवण्याचा उद्देश आहे. ही जी संकल्पना आहे ते मुलांच्यामध्ये मूल जगताना पुढं ते शिकत राहील, ते पुढं जाऊन त्याचं सर्व गोष्टी तो व्यवस्थित करेल. पण ही जर प्लॅस्टिकचं जर आत्ता जे वाढ चाललेली आहे ही जर असं वाढत राहिली तर पुढं जाऊन त्या मुलाला जगण्यासाठी खूप धडपडावं लागेल. म्हणून आज ती गोष्ट त्यांच्यामध्ये आत्ताच त्याची जाणीव निर्माण करण्यासाठीचा हा छोटासा प्रयोग आहे. मुलांनी पाणी वाचवलं पाहिजे, प्लॅस्टिक वापरलं नाही पाहिजे आणि पर्यावरण, झाडे लावणे वगैरे याच्यावर जास्तीत जास्त भर द्यावा या उद्दिष्टानं हा फेस्टिवल आम्ही फेस्टिवलचं नियोजन केलेलं आहे. धन्यवाद. कला शिक्षक बाळासाहेब कचरे, निशंकचा लाईफ मेंबर म्हणून काम करतो. निशंक ही आमची अशी NGO आहे की जी कला, शिक्षण आणि समाजासाठी काम करत असते. या विविध उपक्रम आम्ही करत असतो. यामध्ये मुलांच्यासाठी जास्तीत जास्त उपक्रम करायचे. यावेळीची आम्ही ही कन्सेप्ट घेऊन आलो की ग्रीन स्कूल. आत्ता या दोघांनीही सांगितलं की ग्रीन स्कूल म्हणजे आता आपण क्लीन स्कूल आत्तापर्यंत झालं असेल, परंतु ग्रीन स्कूल म्हणजे प्रत्येक शाळेत जास्त जर झाडं लावली तर त्या शाळेचा कॅम्पस तर चांगला होतोच, परंतु पर्यावरणाचं रक्षण चांगल्या पद्धतीनं होत असतं. याच हेतूनं आमचं नॅशनल कॉन्फरन्स इथं जी होती, कार्यशाळा होती,
ही फक्त मुलांच्यासाठी नसून तर मुलांच्यामध्ये जर तुम्ही एखादी गोष्ट रुजवली तर ती समाजापर्यंत जास्त चांगल्या पद्धतीनं जात असते. म्हणून आम्ही मुलांना जास्त जवळ घेऊन त्यांच्याकडे हा पहिला प्रयोग करतो आहे. आणि सोसायटी आमची जे आमचं निशंक आहे हे मुलांना अनुसरूनच सर्व कामं करत असतं. आत्ता आपण बघतो आहे की जिकडं बघेल तिकडं प्लास्टिकचं बकासूर वाढत चाललेलं आहे आणि हे थांबवण्याचं काम आम्ही कुठंतरी चंचू प्रवेश करतो आहे की आमच्याकडून आम्ही बेटर जायचा प्रयत्न करतो आहे. आणि ही आत्ताशी सुरुवात होते. या समाजानं खरं तर याकडे एक सकारात्मक दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे. यासाठी हा आमचा एक उपक्रम आहे. दिल्लीची टीम येईल, प्रत्येक राज्यातील लोक येतील, परंतु सातारकरांनी याकडं अतिशय गांभीर्यानं बघावं एवढंच मला सातारकरांना आव्हान आहे. जय हिंद.